बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. मडुऱ्यात रेल्वे टर्मिनस होण्यासाठी नारायण राणे प्रयत्नशील आहेत का, या प्रश्नाला कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी काय उत्तर दिलं पाहूयात. सर, यापूर्वी नारायण राणे मडुऱ्या स्टेशनला टर्मिनससाठी प्रयत्नशील होते. तसं कुठे आता हालचाल दिसत आहेत का? नाही, तशा हालचाली दिसत नाहीत. मध्यंतरी राणेसाहेबांनी जेव्हा आम्ही गेल्या 26 जानेवारीला उपोषण केलं होतं, त्यावेळी राजन तेलींच्या मोबाईलवरती बोलताना त्यांनी जो मोबाईल स्पीकरवरती होता त्यावेळी ते म्हणाले की तुमच्या टर्मिनलबाबत मी सकारात्मक विचार करेन, अशा स्वरूपाची त्यांची भूमिका होती. कदाचित त्या सावंतवाडी टर्मिनलच्या विषयासंदर्भात खासदार साहेब पॉझिटिव्ह असावेत आणि त्यांनी पॉझिटिव्ह विचार करावा अशीच आमचं म्हणणं आहे. कारण सावंतवाडी शहरावरती प्रचंड अन्याय होताना दिसत आहे. सावंतवाडीतून दोन्ही हायवे बाहेरून जात आहेत. म्हणजे दानिवलीवरून येणारा रस्ता बाहेरून चालला आहे, कुडाळ कडून येणारा रस्ता बाहेरून गेला आहे. तर सावंतवाडी आणि त्या परिसराचं महत्त्व कमी होताना दिसतं आहे. तर मग अशा परिस्थितीत खासदार साहेबांनी आपलं सर्व वजन हे सावंतवाडी टर्मिनल होण्यासाठी खर्ची घालावं आणि त्यांच्या प्रयत्नातून जर सावंतवाडी टर्मिनल उभं राहत असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, त्यांचे आम्ही ऋणी राहू. त्याच्यामुळे राणेसाहेब मडुऱ्यासाठी प्रयत्नशील आहेत किंवा नाहीत याबद्दल आज तरी आपण काही खात्रीपूर्वक काय बोलू शकत नाही किंवा त्यांनी मडुऱ्यात व्हावं अशी कुठे मागणी केल्याचं दिसत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.